नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष सूर्यवंशी परत एका डेली निफ्टी बँक निफ्टी चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओ मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोज निफ्टी आणि बँक निफ्टी मध्ये अपसाईडला डाऊन साईडला कशा पद्धतीनं मुवमेंट बनवू शकते, ऑप्शनचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं आहे आणि मार्केटचा सेंटिमेंट कसा आहे, या सर्व गोष्टी मित्रांनो आपण सविस्तरपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दररोज बघत असतो. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज पहिल्यांदा काय करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील क्लिक करा, कारण का मी जसा व्हिडिओ इथं अपलोड करेन त्याचं पहिलं नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये बँक निफ्टीमध्ये अपसाईडला डाऊन साईडला कशी मुवमेंट होऊ शकते हे काय करणार आहे या ठिकाणी बघणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्यापूर्वी एक डिस्क्लेमर आहे, हे डिस्क्लेमर पहिल्यांदा समजून घ्या. हा व्हिडिओ बघत असताना किंवा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या लेवल्स दिल्या जातात ह्या बघून ह्याच्यावरती ट्रेडिंग करत असताना एक गोष्टीचं नेहमी लक्षात ठेवत हवा, तुमच्याकडे एकूण असणारं कॅपिटल जे आहे त्या कॅपिटलच्या 20% जास्तीचं कॅपिटल कधीही कुठल्याही परिस्थितीमध्ये एका ट्रेडवर तुम्ही त्या ठिकाणी युज करू नका. त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो आपला प्रीमियम टेलिग्राम चॅनल फ्रीमध्ये जर जॉईन करायचं असेल तर झिरोधा अपस्टॉक ऍलिस ब्ल्यू मध्ये डिमॅट अकाउंट ओपन करा. डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला टेलिग्राम चॅनल मध्ये ऍड केले जाईल. ओके, तर चला तर मित्रांनो मग सुरुवात करू आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला ग्लोबल मार्केटचं सेंटिमेंट काय हे पहिल्यांदा या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज बुधवार आहे, 21 जुलै 2021. आज इंडियन इक्विटी मार्केटला हॉलिडे आहे, जो काय हॉलिडे आहे बकरी ईदच्या निमित्तानं, त्यामुळे हॉलिडे आहे. पण मित्रांनो, कालचं इंडियन इक्विटी मार्केटचं क्लोजिंग जर बघितलं काल, तर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये काल विशेषतः निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, बँक निफ्टीमध्ये हेवी सेल ऑफ होता. विशेषतः सेन्सेक्स 0.68% मायनस क्लोज झाला होता. निफ्टी पण मित्रांनो 120 पॉईंट डाऊन क्लोज झाला होता आणि बँक निफ्टी ऑलमोस्ट मित्रांनो 400 पॉईंटच्या आसपास निगेटिव्ह क्लोज जो आहे तो कालच्या मार्केटमध्ये झाला. पण मित्रांनो, सर्वात महत्वाचं काय, काल एंड ऑफ द डे ज्या वेळेला ग्लोबल मार्केट सुरू झाला, युएस मार्केट, काल युएस मार्केटमध्ये जबरदस्त तेजी आलेला आहे. युएस मार्केटचा डाऊ जोन्स आहे 1.62% अप डाऊन आहे, म्हणजे ऑलमोस्ट 550 पॉईंट वरती क्लोज झालाय. त्याचबरोबर S&P 500 मध्ये पण 1.5% ज्या रॅली आहे, नॅसडॅक मध्ये पण 1.5% रॅली आहे. युरोपियन मार्केटमध्ये देखील मित्रांनो एक्झॅक्ट अशी सिच्युएशन आहे. टोटल युरोपचं मार्केट देखील ऑलमोस्ट 0.5% ग्रीन आहे. एशियन मार्केटमध्ये देखील निकेई जो आहे जपानचा तो पण ऑलमोस्ट 0.5% अप आहे. SSCचा सेन्सेक्स जो आहे तो पण वरती आहे. हँगसेंग असेल, हँगसेंग मात्र इथं मायनस असलेलं तुम्हाला त्या ठिकाणी थोडाफार दिसून येतोय. पण मित्रांनो, मेजॉरिटी जर बघितलं तर उद्या गुरुवार आहे, एक महत्वाची एक्सपायरी आहे, मंथली एक्सपायरीच्या अगोदरची एक एक्सपायरी आहे उद्या. आणि मित्रांनो त्यात आज हॉलिडे आहे. आणि दुसरं पार्श्वभूमीवर उद्या इंडियन इक्विटी मार्केट जे आहे मित्रांनो खूप मोठ्या अंकानं गॅप अप ओपन होण्याची प्रोबॅबिलिटी आहे. विशेषतः निफ्टी जो आहे हा निफ्टी उद्या ऑलमोस्ट मित्रांनो 2% अप ओपन होईल, म्हणजे ऑलमोस्ट 200 पॉईंटच्या आसपास निफ्टी वरती ओपन होण्याची प्रॉबॅबिलिटी आहे. आज संध्याकाळचं युएस मार्केट कशा पद्धतीने रिॲक्ट करते, युएस मार्केटमध्ये जर आज पण रॅली कंटिन्यू झाली तर त्या ठिकाणी मात्र इंडियन इक्विटी मार्केट मित्रांनो 1.5-2% गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. बँक निफ्टी देखील ऑलमोस्ट 700-800 पॉईंट गॅप अप ओपन होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ह्या पार्श्वभूमीवर एक जबरदस्त तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळणार आहे ट्रेड करण्याची. तुम्हाला उद्या गुरुवार आहे आणि पाठीमागच्या खूप गुरुवारपासून मित्रांनो एक्सपायरी जे आहेत त्या पूर्ण ऑप्शन सेलरच्या फेवर मध्ये झालेले आणि आता सध्याला ऑप्शनचं जे सेटअप बनलंय ज्या पद्धतीनं ऑप्शन सेलरनं कॉल राईट करून ठेवले निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये, त्याच्यानुसार उद्या जर मार्केट 500-600 पॉईंट जर गॅप अप ओपन झालं तर त्या ठिकाणी कॉल रायटरचा हेवी लॉस होईल. आणि ह्याच पार्श्वभूमीवर मार्केटमध्ये जर शॉर्ट कव्हरिंगला सुरुवात झालं तर बँक निफ्टी आणि निफ्टी जो आहे तो खूप वरच्या साईडला उद्या जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. या पार्श्वभूमीवर तुम्हाला तुमचं कॅपिटल जे आहे ते डबल देखील करता येऊ शकतं, अशा पद्धतीचं सेटअप जे आहे ते मार्केटमध्ये बनलेलं आहे. चला तर मित्रांनो मग कशा पद्धतीचं सेटअप बनले हे आपण काय करू, एक्झॅक्ट चार्टवरती जाऊन ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये डिस्कस करूया किंवा त्याची चर्चा करूया. तर मी तुम्हाला काय करतोय, माझी स्क्रीन जी आहे ते या ठिकाणी शेअर करतोय. निफ्टी आणि बँक निफ्टीचे दोघांचे चार्ट जे आहेत ते आपण काय केले ते या ठिकाणी ओपन केले आहेत. ऑलरेडी चार्टवर काही मार्किंग केलेले आहेत, मार्किंग मी पहिल्यांदा काय करतो इथल्या डिलीट करतो. ओके, त्या मार्किंग जे आहेत ते वेगळ्या पर्पजसाठी मार्क केलेले आहेत. आपण मल्टिपल चार्ट काय करूया या ठिकाणी ओपन करूया. निफ्टी आणि बँक निफ्टीचे दोघांचे चार्ट जे आहेत ते आपल्याला काय करायचे मित्रांनो या ठिकाणी 2 hourly चार्ट वरती या ठिकाणी प्लॉट करायचे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. काही ट्रेंड लाईन वगैरे माझं रात्रीच्याला बँक निफ्टीचं जे लेक्चर होतं त्यासाठी ह्या ट्रेंड लाईन ड्रॉ केलेल्या आहेत. ह्या ट्रेंड लाईन तुम्हाला डिस्टर्ब करू नये यासाठी मी काय करतो, ह्या ट्रेंड लाईन सगळ्या डिलीट केलेल्या आहेत या ठिकाणी.
तर आपल्याला इकडे निफ्टीचा पण चार्ट काय करायचं मित्रांनो या ठिकाणी ओपन करायचं. निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोघांचे चार्ट काय केले मित्रांनो आपण या ठिकाणी ओपन केलेले. मित्रांनो तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण जो मार्केटवर व्ह्यू ठेवला होता जो बेरिश व्ह्यू होता तो एक्झॅक्ट डॉट त्या लेवलला मार्केटनं काय केले काल रिस्पेक्ट दिलेला आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या पार्श्वभूमीवर मित्रांनो आपल्याला उद्या जर निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये ट्रेड टाकायचं असेल तर हे ट्रेड सेटअप कुठं बनते आणि कशा पद्धतीनं बनते हे पहिल्यांदा काय करा या ठिकाणी समजून घ्या. मित्रांनो बँक निफ्टी जो आहे एका क्रुशियल लेवलला येऊन काय झालंय कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये क्लोज झालंय आणि ज्या पद्धतीचं ग्लोबल सेंटिमेंट आणि ग्लोबल मार्केटचं सेटअप चेंज झालंय याच्यानुसार उद्या मार्केट जे आहे ते आपल्याला गॅप ऑफ ओपन होणं अपेक्षित. आता ते गॅप ऑफ ओपन होईल न होईल हे मला माहित नाही पहिल्यांदा, कारण आज संध्याकाळी युएस मार्केटमध्ये कशा पद्धतीचा सेंटिमेंट चेंज होतोय हे पण काय करावं लागेल त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये बघावं लागेल. पण मित्रांनो ह्या कालचं मार्केटचं इंडियन इक्विटी मार्केटचं जे क्लोजिंग आहे ह्याच्यानुसार आपण काय करणार आहे या ठिकाणी ट्रेडसाठी रेट लाईन जे आहे ते आयडेंटिफाय करणार आहे आणि तिथं ट्रेड टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो बँक निफ्टीमध्ये जर बँक निफ्टी उद्या गॅप ऑफ ओपन नाही झाला, समजा बँक निफ्टी मे बी गॅप ऑफ पण ओपन होऊ शकतो डायरेक्ट 35,000 वरती पण गॅप बँक निफ्टी काय होऊ शकतो उद्या ओपन होऊ शकतो हे पहिल्यांदा डायरेक्ट 35,000 वरती गॅप ऑफ ओपन होऊ शकतो. कारण का ज्या पद्धतीचं युएस मार्केटचं बिहेव्हिअर आहे त्यानुसार 600 बँक निफ्टीला गॅप ऑफ ओपन होणं काही अवघड नाही. पण मित्रांनो आपण मार्केट गॅप ऑफ ओपन होणार नाही या दृष्टीने ह्या लेवल काय करणार आहोत या ठिकाणी कन्सिडर करणार आहोत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो उद्या तुम्हाला बँक निफ्टीला बाय करायचं, बँक निफ्टी कुठून बाय करायचं तुम्हाला तर बघा ही एक लेवल आहे ह्या लेवलला काय करायचं बँक निफ्टी बाय करायचं तुम्हाला बँक निफ्टी बाय अबव कुठं बाय करायचं तुम्हाला अबव विशेषतः 34,566 34,566 वरती गेल्यानंतर बँक निफ्टी काय करा या ठिकाणी बाय करा. तुम्हाला मित्रांनो पहिलं टार्गेट जे आहे ते बँक निफ्टीचं साधारणतः या ठिकाणी 34,860 पहिलं टार्गेट भेटेल. पहिलं टार्गेट कुठलं भेटेल 34,860 हे तुम्हाला काय होईल त्या ठिकाणी पहिलं टार्गेट भेटेल. दुसरं टार्गेट मित्रांनो समजा बँक निफ्टी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये 35,040 वरती जर होल्ड झाला मार्केट ओपन झाल्यानंतर मे बी गॅप ऑफ ओपन वगैरे झाल्यानंतर त्या ठिकाणी नंतर बँक निफ्टी मित्रांनो 35,500 पर्यंत देखील तुम्हाला वरती घेऊन जाईल हे पहिल्यांदा लक्षात घ्या. किती 35,500 पर्यंत देखील वरती बँक निफ्टी तुम्हाला घेऊन जाण्याची पूर्ण प्रोबॅबिलिटी अपसाईडला बनलेली आहे हे पहिल्यांदा लक्षात. मित्रांनो उद्या जर बँक निफ्टीला सेल करायचं असेल तर बँक निफ्टी कुठून सेल करायचं आहे तर मित्रांनो बँक निफ्टी उद्या जोपर्यंत 34,337 खाली जात नाही बघा काय सांगतोय मी बँक निफ्टी सेल करायचं तुम्हाला बँक निफ्टी सेल करायचं कुठून 34,337 या रेंजच्या खाली जोपर्यंत उद्या बँक निफ्टी जाणार नाही तोपर्यंत बँक निफ्टीला शॉर्ट करू नका. या सिनारीओवरती तुम्ही जर बँक निफ्टीला शॉर्ट केलं तर तुम्हाला साधारणतः 34,077 पहिलं टार्गेट बँक निफ्टीसाठी भेटेल. 34,077 हे टार्गेट जे आहे सॉरी 34,077 काय होईल हे तुम्हाला पहिलं टार्गेट भेटेल. समजा इनकेस मित्रांनो काही ग्लोबल सेंटिमेंट बिघडला निगेटिव्ह काही गोष्टी घडल्या आज ओव्हरनाईट आज दिवसभर आणि रात्रीच्या आणि समजा बँक निफ्टी जर 34,000 खाली जर होल्ड झाला 34,000 खाली जर होल्ड झाला 10-15 मिनिटांसाठी तर मित्रांनो तुम्हाला 33,500 पर्यंत देखील बँक निफ्टीमध्ये डाऊन साईडला टार्गेट जे आहे ते काय होऊ शकतं त्या ठिकाणी भेटू शकतं. कारण का जी रेंज ओपन होईल त्याच्यानुसार खूप मोठी रेंज डाऊन साईडला ओपन होणार आहे. कारण का बँक निफ्टीचा पुट रायटर जो आहे तो 34,000 आहे आणि समजा 34,000 पुट रायटरचा जर लॉस झाला मार्केटमध्ये तर मार्केट डायरेक्ट खाली 400-500 इझिली डाऊन साईडला जाऊ शकतं. पण ज्या पद्धतीचं ग्लोबल सेटअप आणि ज्या पद्धतीचा सेंटिमेंट ज्या पद्धतीनं बँक युरोपियन मार्केट असेल आणि अमेरिकन मार्केट आता सध्या जे ग्रीन आहे त्याच्यानुसार आपल्याला बँक निफ्टीवरती उद्या बुलिश व्ह्यू ठेवायचा आणि हा बुलिश व्ह्यू जास्त आपला स्ट्रॉंग बनतोय का तर उद्या एक्सपायरी आहे आणि ऑलरेडी मार्केटमध्ये मित्रांनो 35,900 पासून मार्केट जे करेक्ट झालं हे मार्केट किती करेक्ट झालंय बँक निफ्टी पाठीमागच्या 3 ट्रेडिंग सेशनमध्ये मित्रांनो बँक निफ्टी जो आहे हा किती करेक्ट झालेला आहे तर 4% बँक निफ्टी करेक्ट झालेला आहे 4.5% ऑलमोस्ट 1595 बँक निफ्टी करेक्ट झाला. मग या पार्श्वभूमी मित्रांनो बँक निफ्टीमध्ये उद्या किमान 800-900 अपसाईडला रॅली जी आहे ती क्लिअरली अपेक्षित आहे. पण ही 800-900 रॅलीपैकी मार्केट गॅप ऑफ किती ओपन होत आहे आणि तो गॅप किती सस्टेन होतोय ह्याच्यावरती बऱ्याच स्ट्रॅटेजी बरेच टेक्निक आणि बरेच डिसिजन जे आहे ते तुमचे डिपेंड असणार आहेत हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मित्रांनो त्याच पद्धतीनं सेम तुम्हाला जर निफ्टीमध्ये उद्या ट्रेड टाकायचा असेल तर निफ्टीचा ट्रेड कुठं बनतोय मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या
निफ्टी मध्ये 15,600 15,700 15,800 15,900 या स्ट्राइक प्राइसला प्रचंड मोठ्या प्रमाणात कॉल रायटिंग झालेला आहे. डाऊन साईडला मित्रांनो अजून पण 15,600 या स्ट्राइक प्राइसला खूप मोठा पुट रायटर उभा आहे. तो ऑप्शनचा ऑलरेडी बेस आहे पाठीमागच्या खूप दिवसापासून. मी खूप एक पाठीमागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून ही गोष्ट कंटिन्यू सांगत आलो. अजूनपर्यंत मित्रांनो निफ्टीनं ही जी लेवल आहे डाऊन साईडला 15,600 ती व्हॅलिड केलेली नाही, त्याच्या मार्केट खाली क्लोज झालेला नाही. त्यामुळे उद्या देखील आपल्याला मित्रांनो निफ्टीमध्ये जर ट्रेड टाकायचं असेल तर ही जी लेवल आहे ऑप्शनचा बेस आहे 15,600 हा 15,600 बेस आपल्याला उद्या देखील वॉलेट होणं अपेक्षित नाही. मग मित्रांनो उद्या निफ्टीवरती जर आपल्याला लॉंग पोझिशन घ्यायचं असेल तर निफ्टीला कुठून बाय करा? तर मित्रांनो निफ्टी जो आहे तो तुम्हाला साधारणतः 15,662 वरती निघाल्यानंतर निफ्टी बाय करायचं. कुठून निफ्टी बाय करायचं आहे? 15,662 निफ्टी बाय अबव 15,662 च्या वरती गेल्यानंतर निफ्टीला काय करा तुम्ही जरूर बाय करा. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पहिलं निफ्टीचं टार्गेट जे आहे ते 15,700 टार्गेट भेटेल स्क्रीनवर. 15,700 पहिलं टार्गेट असेल. ओके 15,700 वरती जर मार्केट निघाल तर 15,742 तुम्हाला दुसरं टार्गेट भेटेल आणि ह्याच्या वरती जर मार्केट निघालं तर 15,798 तुम्हाला तिसरं टार्गेट जे आहे ते भेटण्याची पूर्ण प्रॉबॅबिलिटी जी आहे ती या ठिकाणी मित्रांनो निफ्टीमध्ये आहे. पण हे प्रॉबॅबिलिटी बनत असताना मित्रांनो तुम्हाला अजून एक या ठिकाणी गोष्ट नोंद घेणं गरजेचं आहे. मार्केट गॅप ऑफ किती ओपन होतंय मित्रांनो मार्केट जर गॅप ऑफ ओपन झालं तर तिथं मात्र ऑप्शन बायरची खूप वाईट कंडिशन होणार आहे. ऑप्शन बायरला तिथं प्रॉफिट होण्याची प्रॉबॅबिलिटी खूप कमी होणार आहे. कारण काय गॅप ऑफ ओपन झाल्यामुळे मार्केट परत खाली येणार नाही आणि वरती पण लवकर जाणार नाही. मार्केट तिथं साईडवेज बनेल आणि तिथं ऑप्शनचे प्रीमियम खाण्याचं काम जे आहे ते खूप फास्ट सुरू होईल. कारण ऑलरेडी एक दिवस हॉलिडे मार्केट चालतात त्यामध्ये ड्यू आहे. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या मित्रांनो. मग या पार्श्वभूमीवर जर बघायचं झालं तर निफ्टीला जर सेल करायचं असेल तर निफ्टी सेल कुठून होतोय तुमचा मित्रांनो? निफ्टी सेल करायचंय कुठून? निफ्टी सेल करायचंय 15,580 जर खाली निफ्टी निघाला तर निफ्टीला जरूर तुम्ही काय करा सेल करा. ह्या लेवलच्या जर खाली निफ्टी निघाला तर काय करा निफ्टीला मित्रांनो जरूर तुम्ही सेल करा. तुम्हाला मित्रांनो पहिलं टार्गेट जे ते 15,540 पहिलं टार्गेट भेटेल. दुसरं टार्गेट मित्रांनो 15,500 टार्गेट भेटेल. आणि समजा निफ्टी जर 15,500 जर खाली निघाला तर 15,300 पर्यंत देखील निफ्टी जो आहे तो तुम्हाला खूप स्पीडनं खालचे 200 पॉईंट जाताना दिसून येईल. पण मित्रांनो मार्केटवरती आपला व्ह्यू जो आहे तो पूर्ण बुलिश आहे. डाऊन साईडला मार्केट जाण्याची प्रॉबॅबिलिटी खूप कमी आहे. पण ह्या लेवल्स बघून तुम्हाला काय करावं लागेल त्या ठिकाणी ट्रेड करावं लागेल हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ह्या लेवल्स आवडल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो कमेंट्स करा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अजून कशाची माहिती आवश्यक आहे ह्याच्यामध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट करणं आवश्यक आहे का ते पण काय करा तुम्ही सांगा त्यानुसार आपण काय करूया इम्प्रूव्हमेंट करूया आणि एक चांगलं कंटेंट जे आहे ते एक रिटेल ट्रेडरला आपण उपलब्ध करून देऊया ज्या माध्यमातून एक रिटेल ट्रेडरला काय होईल मार्केटमध्ये चांगलं अर्निंग करता येईल हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मित्रांनो मी अजून एक मी तुम्हाला जस्ट एक हिंट देतो. मी पाठीमागच्या काही दिवसाचा बँक निफ्टीचा डेटा अनालिसिस केला होता. बँक निफ्टीचा डेटा अनालिसिस केला होता म्हणजे पाठीमागच्या 1,800 दिवसाचा मी डेटा बँक निफ्टीचा अनालिसिस केला आहे. मित्रांनो फक्त तुम्हाला ह्याच्यातून ह्या डेटातून एकच सांगायचं तुम्हाला बाबा 1,800 दिवसापैकी बँक निफ्टी मित्रांनो फक्त तुम्हाला प्रॉफिट देण्याची प्रॉबॅबिलिटी ही फक्त 20% असते. 20% टाइम तुम्हाला प्रॉफिट होण्याची प्रॉबॅबिलिटी असते. म्हणजे तुम्ही जर सुपर ट्रेडर असाल चांगले एक्सपर्ट जरी असाल मार्केटचे चांगला एक्सपिरियन्स जरी क्लिअर असाल तरी पण तुमची मित्रांनो बँक निफ्टीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करत असताना ऑप्शन बाय करून पैसा कमवण्याची प्रॉबॅबिलिटी ही फक्त 20% आहे हे पहिल्यांदा काय करा त्या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानुसार तुम्ही स्वतःचं डिसिजन स्वतःचं ट्रेड असेल किंवा दुसऱ्याच्या सांगण्यावरून ट्रेड जे आहे ते काय करा त्या ठिकाणी टाकत चला. आणि मित्रांनो सर्वात महत्वाचं तुम्हाला जर ऑप्शन ट्रेडिंग करायचं असेल तर पहिला लॉस हा सर्वात छोटा लॉस असतो. त्यामुळे 20 पॉईंटच्या वरती स्टॉप लॉस कधीही तुम्ही मार्केटमध्ये घेऊ नका. तुमचा जर बँक निफ्टीमध्ये 20 पॉईंटचा स्टॉप लॉस जर हिट होत असेल तर तिथं मित्रांनो तुमचा 100 पॉईंटचा देखील स्टॉप लॉस हिट होऊ शकतो हे पहिल्यांदा गृहित धरा. त्यानुसारच ट्रेड टाका. दुसरा मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओ बघून जर काय ट्रेड टाकत असाल तर हा ट्रेड टाकण्यापूर्वी एक डिस्क्लेमर मी परत एकदा सांगतोय. हा ट्रेड टाकताना कधीही तुम्ही माझ्या दिलेल्या कॉलवर किंवा ट्रेडवरती किंवा लेवल्सवरती जर ट्रेड घ्यायचा असेल तर 50% पेक्षा जास्तीचं कॅपिटल कधीही तिथं डिप्लॉय करू नका. धन्यवाद. थँक्यू.